नारी शक्ति वंदन अधिनियम बिल पर मैं बोलने के लिए खड़ा हुआ हूँ। कल से यहाँ पे चर्चा शुरू है नारी शक्ति वंदन बिल पर, और मुझे बहुत ही खुशी हो रही है कि जो सत्ता पक्ष के हमारे सांसद है, चाहे वो महिला हो या पुरुष हो, इस तरीके से महिला के हित में बात कर रहे हैं कि जैसा लग रहा है कि महिलाओं के हितैषी सारे एक तरफ बैठे हुए हैं और इधर सब विरोध में बैठे हुए हैं, किंतु उन्हें इतिहास पता नहीं है कि मनुस्मृति में महिलाओं को क्या दर्जा दिया है, मनुस्मृति को मानने वाले कौन लोग हैं, ये पहले पता कर लो। इतिहास इन्हें पता नहीं है। कोई कलाकार खड़ा हो जाता है, कुछ भी बताता है, कोई कुछ खड़ा हो जाता है, कोई कुछ भी बताता है, लेकिन इतिहास क्या है? नारियों को सम्मान देने का काम किसने किया है इस देश में? यह मनुस्मृति में महिलाओं को क्या सम्मान दिया गया है? एक बार मनुस्मृति पढ़ के देखिए, बाद में आप संविधान पढ़ना, पहले मनुस्मृति तो पढ़ लो। इस संविधान ने महिलाओं को जो अधिकार दिया हमारे डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर ने, और देश के पहले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू जी ने 1952 में महिलाओं को पुरुषों के साथ में वोट का अधिकार दिया, जबकि विश्व में महिलाओं को बहुत बाद में वोट का अधिकार मिला है। आप इतिहास पढ़िए, मुझे बोलने की जरूरत नहीं पड़ेगा। इस देश में जब देश के पंतप्रधान मोदी जी यहाँ पे बोल रहे थे कि आज 27 लाख महिलाएं हमारे नगर परिषद, नगर पंचायत, ग्राम पंचायत में है। 27 लाख महिलाएं अगर पद पर है तो किसके वजह से है? वो नाम भूल गए थे। वो राजीव गांधी जी, उन्होंने दिया वो अधिकार महिलाओं को, इन्होंने नहीं दिया, ये सत्ता पक्ष ने नहीं दिया। उस समय राजीव गांधी जी ने वो अधिकार हमारे महिलाओं को दिया। आज बातें बहुत अच्छी करते हैं, लेकिन जब महिला सम्मान की बात आती है तो ये लोग इतने पीछे क्यों दिखते हैं कि बलात्कारियों का साथ देते हैं? इनके विधायक, सांसद बलात्कारियों का साथ देते हैं, उनका सत्कार करते हैं। हाँ, ये कैसा न्याय है अध्यक्ष महोदय? जी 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 बिल्कुल, मुझे पता था इनको तीखा लगेगा तो आप बुरा लगेगा, जो सच है वो बता रहा हूँ। अध्यक्ष महोदय, मैं पूछना चाहूंगा इस सदन में, ये देश की पहली राष्ट्रपति किस पार्टी ने दिया? और इस देश के पहली राष्ट्रपति इस देश को किस पार्टी ने दिया? देश की पहली पंतप्रधान इस देश को किसने दिया? लोकसभा स्पीकर महिला किसने दिया? पहली मुख्यमंत्री इस देश में किसने बनाया? और ये लोग बात करते हैं महिलाओं की। अध्यक्ष महोदय, समाप्त करें। आपको एक मैं खुद का उदाहरण दे रहा हूं आपको कि आज मैं सांसद कर यहाँ पे बोल रहा हूं, इस जगह एक महिला बोली होती। बस 2 मिनट बोलूंगा सर, मुझे पता है मुझे ज्यादा देर मिलने वाला नहीं, क्योंकि जब जो तीखा बोलता है उसको ज्यादा समय मिलता नहीं है, लेकिन आपसे अपेक्षा करता हूं न्याय की। इस जगह एक महिला सांसद बोल रही होती, मेरी धर्म पत्नी जिसके साथ अन्याय करने का काम वहां की राज्य सरकार बीजेपी की थी, 2024 में कांग्रेस पार्टी ने रश्मि बरुए को लोकसभा की टिकट दी थी, उसका जाति प्रमाण पत्र, सुनिए सर, एविडेंस है, ये देखो, कोर्ट में हाई कोर्ट तक के गया, सुप्रीम कोर्ट तक गया, स्टेट गवर्नमेंट भारतीय जनता पार्टी हार गई। एक महिला को रोकने का काम पाप करने वाली सरकार ये है। सर कंक्लूड करने दीजिए, 1 मिनट में कंक्लूड कर दूंगा, 1 मिनट में। और जो भी बातें बोल रहा हूँ सच बोल रहा हूँ। ठीक है, तो कंक्लूड करें। इसलिए मैं आपसे निवेदन करता हूँ, कमी है इसलिए मैं कुछ वादे हमारे पंतप्रधान मोदी जी ने कल कुछ वादे किए, उस पर 1 मिनट में मैं खत्म कर दूंगा। बहुत लोगों की बात आ गई है। आपने वादे किए, राहुल गांधी, उनके कुछ वादे याद देना चाहता हूँ। 15 लाख रुपए, 2 करोड़ नौकरी, काला धन वापस, देश की जनता कब तक इनके वादे? Thank you, Speaker sir. I stand before you to voice a profound concern regarding the proposed delimitation bill 2026. While the periodic redrawing of electoral boundaries is a constitutional mandate intended to ensure one person, one vote, we must ask ourselves at what cost to the unity and federal fabric of our great nation this specific exercise comes. Sir, I would like to suggest few points. The penalty for the progress. The primary argument against the current framework of delimitation is that inadvertently penalizes the states that have successfully implemented the national goals. For decades, several states, particularly in the south, have stabilized their population growth through rigorous family planning, education and health reforms.
if we base the allocation of seats strictly on the previous census, these states stand to lose a significant parliamentary representation. So in essence, we would be telling these states that the reward for socio-economic progress is diminished voice in the highest temple of democracy. So the second one is a threat to the federal equilibrium. Our union is a delicate balance of diverse linguistic and cultural identities. The strength of the Indian federalism lies in the fact that no single region can dominate the national narrative. The political marginalization, a shift in the number of seats towards the high population states could lead to a permanent political imbalance. Policy bias. The central government might naturally prioritize the needs and sentiments of the regions with higher seat counts, but leaving the performing states feeling like mere spectators in their own country. So another issue is the economic contribution of the political power. There is an undeniable economic dimension to this debate. The states are likely to lose relative representation, are often the ones who contribute disproportionate share to the national GDP and the central tax pool. To reduce their political legislative power while continuing to rely on the economic output creates a sense of taxation without proportionate representation. This is the recipe for a regional friction that our internal security and national harmony cannot afford. There is a need for a new formula, sir. We are not arguing against the Constitution, but we are arguing against for its spirit. The 84th Amendment Act of 2001 froze the seat allocation based on 1971 census precisely to avoid this conflict. But before we move on to the new bill, we must redefine the representation, explore the models where seat increases do not result in the loss of relative strength for performing states. Strengthen the Rajya Sabha seats, considering power of the upper house to act as a more robust safeguard for the safe interest. And the build consensus, a change of this magnitude requires a great compromise, not a single legislative push. So I would like to, regarding the women's bill, I would like to take a moment of the history back to the 13th century. With great pride, I would like to say that Basavanaji in the 13th century, he made a parliament like Anubhav Mandapa, where women were included and given their voice. So it takes immense pride that today this bill has come into effect, but only women's bill need to be implemented right now and not later. So I would like to conclude that democracy is not just a number game. It is a system of equity. So few more, I'll wind up, sir. If we pass the bill without addressing the deep-seated fears of regional marginalization, we risk transforming union of states into majoritarian rule of regions. So let us not rush into exercise that could alienate millions of citizens who have done exactly when the nation asked them: empower their women, educate their children, and stabilize their population. So I urge this House to defer the bill until a formula that honors both population equity and federal fairness. Thank you, sir. आभार अध्यक्ष महोदय। संविधान 131 માં સંશોધન વિધેયક 2026 ના બિલમાં મારા વિચારો રજૂ કરું છું। માનનીય અધ્યક્ષ મહોદય, હું આજે એક સંસદ સભ્ય તરીકે નહીં પણ દેશની કરોડો ઓબીસી મહિલાઓના અવાજ રજૂ કરવા માટે કરીને અહીંયા ઊભી થઈ છું। અધ્યક્ષ મહોદય, હું આભાર માનું છું કોંગ્રેસની સરકારનો, આભાર માનું છું રાજીવ ગાંધીનો કે એમણે પંચાયતી રાજમાં 33% મહિલા અનામત આપીને મારા જેવા ગરીબ સમાજમાંથી આવીને અહીંયા પંચાયતથી પાર્લામેન્ટ સુધી જાહેર જીવનમાં ચૂંટણીમાં લડવા માટેનો મોકો આપ્યો અને લોકોનું કામ કરવા માટેની તક આપી। अध्यक्ष महोदय, आज ओबीसी महिला तरीके देशना प्रधानमंत्री पासे अने अपना मारी साथी महिला संसद सभ्यों भारतीय जनता पार्टी महिला सांसदों बात करता था कि कांग्रेस महिला सांसदों आ बिल ने टेको आपे। तो आपना माध्यम थी हूँ चालू सरकार में जे महिला ओबीसी महिलाओं है एमने विनंती करूँ छूँ कि पंचायती राज में एससी एसटी ओबीसी महिलाओं ने
કોંગ્રેસની સરકારે એને આરક્ષણ આપ્યું અને એટલા માટે કરીને મોટા ભાગની મહિલાઓ આજે 78 મહિલા સાંસદ સભ્યો છે આ સંસદમાં, એમાં એસસી હશે, એસટી હશે, ઓબીસી હશે, એ આરક્ષણનો લાભ લઈને પંચાયતથી પાર્લામેન્ટ સુધી અહીંયા પહોંચવા માટેનો મોકો આપ્યો છે. ત્યારે હું આપના માધ્યમથી સરકારને વિનંતી કરું છું અને ખાસ કરીને ભારતીય જનતા પાર્ટી એ જ્યારે 2023માં સર્વસંમતિથી લોકસભા અને વિધાનસભામાં મહિલાઓને આરક્ષણ માટેનું બિલ પસાર કરવામાં આવ્યું, તો 2024માં આ બિલ લાગુ પાડવામાં કેમ ના આવ્યું? તેના પછી અનેક વખત સત્ર બોલાવવામાં આવ્યા, પણ એ સત્રમાં પણ આ બિલની કોઈ ચર્ચા કરવામાં ના આવી. હું આપના માધ્યમથી સરકારને વિનંતી કરું છું કે તમે મહિલાઓને આરક્ષણ આપવા માંગતા હો, એમના હકને અધિકાર આપવા માંગતા હો, તો તમે 2024માં આ બિલનો અમલ કેમ ના કર્યો? માનનીય અધ્યક્ષ મહોદય, આપના માધ્યમથી હું એક ઓબીસી મહિલા તરીકે આભાર માનું છું રાહુલ ગાંધીજીનો કે એમણે સમગ્ર દેશમાં એસસી, એસટી, ઓબીસી જે જનગણના માટે કરીને એમણે સમગ્ર દેશના લોકોને વાત કરી અને જ્યાં પણ કેન્દ્ર રાજ્ય સરકાર એ કોંગ્રેસની છે ત્યાં જનગણના કરવા માટે કરીને એમને આદેશ આપ્યો. હું આભાર માનું તેલંગાણાની કોંગ્રેસ સરકારનો કે એમને જનગણના કરી અને ઓબીસીને 49% ઓબીસી રાજ્યની અંદર છે એને હક આપવા માટેની વાત એ રેવંત રેડ્ડીની સરકારે, કોંગ્રેસની સરકારે કર્યો. માનનીય અધ્યક્ષ મહોદય, હું આપના માધ્યમથી સરકારને કહેવા માંગુ છું કે દેશમાં 50% એ ઓબીસી એની વસ્તી છે. 50% ઓબીસી વસ્તી હોવા છતાં રાજ્યની અંદર ઓબીસી સમાજને નથી બજેટ મળતું અને ઓબીસી સમાજની મહિલાઓને આજે આ 33% બિલની અંદર પણ ક્યાંય બિલની અંદર ઉલ્લેખ એ ઓબીસી મહિલાઓને અનામત આપવા માટેનો કરવામાં આવેલું નથી. ત્યારે માનનીય અધ્યક્ષ મહોદય, આપના માધ્યમથી સરકારને હું વિનંતી કરું છું કે તમે આજે બિલ લઈને આવ્યા છો એ પહેલા જે તે રાજ્યની અંદર વસ્તી ગણતરી થવી જોઈએ, એનું સીમાંકન નક્કી થવું જોઈએ અને સીમાંકન નક્કી થયા પછી જેની જેટલી વસ્તી છે એના પ્રમાણમાં એને અનામત આપવી જોઈએ. હું દેશના પ્રધાનમંત્રીને એક ગુજરાતી મહિલા તરીકે, એક ઓબીસી મહિલા તરીકે વિનંતી કરું છું કે તમે વારંવાર અનેક સભાઓમાં ભાષણ કર્યા છે કે હું ઓબીસી વડાપ્રધાન છું અને ઓબીસી વડાપ્રધાન જ્યારે તમે એની ઓળખ આપો છો ત્યારે આ દેશની ઓબીસી મહિલાઓને આરક્ષણમાં 33% જે બિલ આવે છે એની અંદર ઓબીસી મહિલાઓનો સમાવેશ કરવામાં આવે એવી હું વિનંતી કરું છું. माननीय अध्यक्ष महोदय, मैं अपना अत्यंत हनुमान जी बैठ जाइए, हनुमान जी बैठ जाइए, आपके पीछे शोभा जी खड़ी है. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपली अत्यंत आभारी आहे. ओनली योर स्पीच. मी आज या सभागृहात नारी शक्ती वंदन अधिनियम विधेयकावर बोलण्यासाठी उभी आहे. हे केवळ एक विधायी प्रस्ताव नाही, तर भारताच्या लोकशाहीला अधिक न्याय, अधिक समावेशक आणि अधिक प्रतिनिधिक बनवण्याच्या दृष्टीने एक ऐतिहासिक संधी आहे. जर आपण इतिहासाकडे मागे होऊन बघितले तर जवळजवळ 100 वर्षापूर्वीचा तो काळ आठवतो, जेव्हा महिलांना मतदानाचा हक्कही नव्हता. अशा परिस्थितीत भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने सरोजिनी नायडू यांना अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी निवडून महिलांच्या नेतृत्वावर ठाम विश्वास व्यक्त केला. त्या निर्णयाने भारताच्या लोकशाहीला महिलांच्या सहभागाचा पाया घातला. माननीय अध्यक्ष महोदय, आपल्या स्वातंत्र्य संग्रामात सरोजिनी नायडू, अरुणा असफाली, कस्तुरबा गांधी, इंदिरा गांधी, सोनिया गांधी यांच्यासारख्या महिलांनी अग्रणी भूमिका बजावली. परंतु आजही संसदेत महिलांचे प्रतिनिधित्व हे मर्यादित आहेत. अलीकडील आकडेवारीनुसार 2014 मध्ये 11.4%, 2019 मध्ये 14.4% आणि 2024 मध्ये सुमारे 13.6% प्रतिनिधित्व आहे. ही स्थिती स्पष्टपणे दर्शवते की अर्ध्या लोकसंख्येचे प्रतिनिधित्व अजूनही अपूर्ण आहे. माननीय अध्यक्ष महोदय,
आंतरराष्ट्रीय पातळीवर पाहिले असता अनेक देशांनी महिलांच्या राजकीय सहभागात उल्लेखनीय प्रगती ही केलेली आहे. रवांडामध्ये महिलांचे प्रतिनिधित्व 60% अधिक आहे, तर स्वीडन, नॉर्वे आणि फिनलँड यासारख्या नॉर्डिक देशांमध्ये ते 40% जास्त आहे. भारतामध्येही आपण त्याचे सकारात्मक परिणाम पाहिले आहेत. 1947 साली राजीव गांधी यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 33% आरक्षण आणलं आणि संपूर्ण पंचायत राज असेल, त्याचप्रमाणे सरपंचांपासून तर नगर परिषद, महानगरपालिका, जिल्हा परिषदेमध्ये अनेक महिला यांना प्रतिनिधित्व करण्याची संधी ही प्राप्त करून दिली आणि महिला राज्यांमध्ये 50% हे त्यानंतर आरक्षण लागू करण्यात आलेलं आहे. आणि महिलांनी शिक्षण, आरोग्य, पाणी, स्वच्छता आणि सामाजिक न्यायाच्या क्षेत्रात उल्लेखनीय असं कार्य केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, मी धुळे जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करते. तिथे महिला शेती करतात, कुटुंब सांभाळतात आणि समाज त्यांनी उभा केलेला आहे, परंतु निर्णय प्रक्रियेमध्ये तिचा सहभाग जो आहे तो मर्यादित आहे. आज मी या प्रत्येक महिलांचा आवाज या सभागृहात या ठिकाणी मांडत आहे. या विधेयकाद्वारे महिलांना लोकसभा आणि विधानसभांमध्ये 33% आरक्षण देण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. तथापि या विधेयकाची अंमलबजावणी जनगणना आणि परिसीमन प्रक्रियेशी जोडण्यात आली आहे. त्यामुळे याची अंमलबजावणी पुढे ढकलली जाण्याची शक्यता निर्माण होत आहे. अध्यक्ष महोदय, याचबरोबर विधेयकात काही महत्त्वाच्या बाबींकडे लक्ष देणे आवश्यक आहे. विशेषतः ओबीसी महिलांसाठी स्वतंत्र आरक्षणाचा विचार हा केला पाहिजे. ST NT असतील, जेणेकरून हा कायदा खऱ्या अर्थाने सर्व समावेशक ठरेल. अध्यक्ष महोदय, या विधेयकाच्या संदर्भात देशातील विविध राज्यांमध्ये प्रतिनिधित्वाचा समतोल राखणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. परिसीमन प्रक्रियेमुळे काही राज्यांमध्ये, विशेषतः दक्षिण भारतातील राज्यांमध्ये प्रतिनिधित्व कमी होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या राज्यांनी लोकसंख्या नियंत्रण आणि विकासाच्या क्षेत्रात केलेल्या प्रगतीची दखल घेत त्यांना न्याय प्रतिनिधित्व मिळेल याची काळजी घेणे आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, महिला आरक्षण हा केवळ प्रतिनिधित्वाचा प्रश्न नाही, तर तो भारताच्या लोकशाहीच्या गुणवत्तेचा प्रश्न आहे. जर आपण खऱ्या अर्थाने समावेशक सर कन्क्लूड करते, एकच मिनिट सर, खऱ्या अर्थाने समावेशक लोकशाही निर्माण करायची असेल तर महिलांना तात्काळ आणि प्रभावी अधिकार देणे अत्यावश्यक आहे. अर्ध्या भारताचा आवाज दडून ठेवून पूर्ण भारत उभा राहू शकत नाही, ही वस्तुस्थिती आपण सर्वांनी स्वीकारली पाहिजे. महिलांचा सन्मान हा केवळ कायद्याचा विषय नाही, तर तो आपल्या संस्काराचा, त्याचप्रमाणे आपल्या मूल्यांचा आणि आपल्या राष्ट्राच्या आत्म्याचा विषय आहे. हे बिल म्हणजे कहीं पे निशाने, कहीं पे हे बिल म्हणजे कहीं पे निगाह है, कहीं पे निशाना है. महिला विधेयकाचा मुखवटा घालून दक्षिणेकडील राज्य, ओबीसी, ग्रामीण भाग यांचा हक्क डावलणारे डिलिमिटेशन आणण्याचा प्रयत्न आहे. एक महिला म्हणून आमच्या खांद्यावर बंदूक ठेवून राजकीय स्वार्थ साधणाऱ्या या विधेयकाचा मी ठाम विरोध करते. एक दोन ओळी पंक्ती सांगते. कोमल है कमजोर नहीं तू, शक्ति का नाम ही नारी है, जग को जीवन देने वाली मौत भी तुझसे हारी है. धन्यवाद अध्यक्ष.